डिरेक्टर. आता सीझन 1 नंतर मी त्या सीझन 2 कडे येतोय. तर सीझन 2 वॉज ऑलवेज इन प्लॅन. सीझन 2 वॉज ऑलवेज इन प्लॅन इन द सेन्स की आम्हाला हे मनात होता का? नाही, स्टोरी बिरी काही मनात नव्हती. बिकॉज यू हॅड लेफ्ट सीझन 1 इन अ व्हेरी ओपन अँड कॅरेक्टर. सो कॅरेक्टर्स वी न्यू की आम्हाला हे वाटत होतं की प्रसन्नीने मूल हवं हे स्वीकारावं, पण ते त्याला पचणार नाही. म्हणजे आपण काहीतरी घेतो गिळतो आणि ते पचत नाही, हे त्याचा कॅरेक्टर वाईज जावं असं डोक्यात होतं. दिनारचं एक्सप्लोरेशन डोक्यात होतं की दिनारचं बेसिकली त्याला वेन यू लिव्ह सम म्हणजे कुठलंही ॲडिक्शन सोडता तेव्हा तुम्ही दुसऱ्या ॲडिक्शनला स्वीकारता. आणि ते कारण ॲडिक्शन मधनं तुम्ही जंप नाही मारू शकत. ॲडिक्शन हळूहळू गेलं पाहिजे, त्याचं मॉडरेशन झालं पाहिजे. तुम्ही जंप मारली की तुम्ही पुन्हा नव्या बॅकफायर जाणार आहे. तर ते ठरलं होतं. श्रेयसचा ट्रॅक असा काही क्लिअर नव्हता की कुठे न्यायचंय ते, पण एवढं नक्की ठरलं होतं की त्याचा कॉन्फ्लिक्ट त्याच्या आई बरोबरचा दाखवायचा. हे कॉन्फ्लिक्ट ठरले होते. स्टोरी बिरी काही ठरलेलं नव्हतं. कारण मी म्हटलं जसं की आमच्या दृष्टीने लॉंग फॉर्मॅट इज अबाउट कॅरेक्टर्स, नॉट अबाउट स्टोरी. Yeah, but I think it was, because we'd been developing season 1 for so many years, we were so sure about the season 1 plot. And when it was signed up with TVF and then with Sony, there was no guarantee of a second season till we finished season 1 and it released. Exactly. And only then did we find out that we'll have a chance actually to make it 2 and 3. And only then we allowed ourselves to plan. But we had the plot. Otherwise, it's too much to get into that and then be let down. Because you never know if the show is going to work or not. Right. So in order to avoid being disappointed, we kept our expectations low. And that was. पण म्हणजे मी कोणी जर लॉंग फॉर्मॅट अप्रोच करत असेल मराठीत, हिंदीतल्या लोकांना भरपूर आता सवय आहे, पण मी त्यांना हे नक्की सल्ला देईन की अशा प्रकारे लिहिलं गेलं पाहिजे की ह्या प्लॉटचा रिझॉल्व्ह असू दे, कॅरेक्टरचा रिझॉल्व्ह नका देऊ. पण सीझन 2चा प्लॉट आपल्या मांडीत पडावा तसं लिटरली तसं झालंय. आम्ही इथेच ह्याच खोलीत बसलो होतो, दिवसभर चाललंय की 3 ऑप्शन्स होते. एक तर एक म्युझिक फेस्टिवल असा एक ऑप्शन होता, कारण तिथे स्पिरिच्युअलिटी सापडते असं मला वाटतं की संगीतात खूप स्पिरिच्युअलिटी असते. दुसरं होतं त्यांच्याकडनं एक आलेलं TVF कडनं की हिमालयात ट्रेकला न्यायचं का, तर ते म्हटलं लॉस्ट इन माउंटेन साइड्स. तर मी म्हटलं की पण ते काय आहे की आता एक ते ये जवानी है दिवानीचं एक ते आहे की मैं दौडना चाहता हूँ भागना चाहता हूँ, तर ते त्या साईडला जाणार सगळं. प्लस जर का ट्रेक करायचं तर आपण सह्याद्रीत करूयात असं आमचं एक हे होतं, कारण ते खूप मग मराठी झालं असतं मस्त. तर ते एक ऑप्शन होता. आणि तिसरा होता की पिलग्रिमेज, की काही करून आपल्याला म्हणजे काही ऍक्च्युअल देवाचं काही करता येईल की लोक त्याच्यातला एक सगळ्यात महत्वाचा डायलॉग आहे की तो म्हणतो की मैं आत्मा में नहीं मानता, तर तो म्हणतो की गुरु तो वही दिखाता जो तुम देखना चाहते हो वगैरे, असं सीझन 2 मध्ये. तर तो कॉन्फ्लिक्ट जो आहे की आत्म्याला मानायचं का नाही परमात्म्याला, आणि स्पिरिच्युअलिटी कॅन इट बी म्हणजे विदाऊट आत्मा असं होऊ शकतं का वगैरे, हे सगळं एक कॉन्फ्लिक्ट होता डोक्यात. म्हणून मग ते पिलग्रिमेज हा एक ऑप्शन होता त्याला. तर हे 2-3 ऑप्शन झाल्यावर काय सगळ्याचे प्लॉट आवडत होते जे आम्ही काही डिस्कस केले होते, पण असं मजा येत नव्हती. आणि तेवढ्यात मी तूच त्याच्यावर काम करतोय, मी ऑफ कॅमेरा त्या शोचं सांगू शकत नाही काही, पण ज्या शोवर काम करतोय त्या शोच्या निमित्ताने मी एका रणसंग्राम नावाच्या एका व्हॉट्सअप ग्रुपवर आहे, जो त्याच गावातल्या लोकांचा आहे. आणि त्या ग्रुपवर एका माणसाने एक लिफलेट पाठवलं की एक यात्रा आहे, आणि ती आहे शनी शिंगणापूर ते काठमांडू नेपाळ, 14,400 रुपये. तर मी म्हटलं अरे बस यात्रा. मी म्हटलं 14,400 रुपये नेपाळला जाऊन येत आहेत यार लोक शिंगणापूरवरनं. मग म्हटलं हाच प्लॉट आहे आपला. इतर कॅरेक्टर्स कुठून आली डोक्यात? कारण म्हणजे आता भाडीपच्याच निमित्ताने तू इतक्या लोकांना भेटतोस, तू इतक्या लोकांना भेटतेस, तर हे मला फारच क्युरिओसिटी आहे की that first thought actually came from the idea that one character we have to continue is Shinde. And it's his वंडरफुल ऍक्टर. आम्हाला असं झालं की ह्याला एकतर तो ऍक्टर कमाल आहे, मागच्या सीझनला त्याच्यामध्ये इमोशनली इन्व्हॉल्व झाले त्याच्यामध्ये, आणि काकूंच्या कॅरेक्टर इन्व्हॉल्व झाली, बाकीच्यांची जी काही होतं तसं होतं. तर ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाल्यामुळे आपण काय करायचं, पण मग आम्हाला असं झालं की काकूंचं शेवटी प्लॉय तोच वापरला जाणार आहे, म्हणजे की एका वृद्ध बाईचा पॉइंट ऑफ व्ह्यू. तर मग ते
सेम पात्राने पुन्हा ते देण्याच्या दुसऱ्या पात्राने कुठला दुसरा पर्स्पेक्टिव्ह म्हणून ती रुरल बाई ज्या आजी आल्या त्या. And we thought, what kind of people would Shinde get on his first bus tour? त्याच्या गावात कोण असेल. Yeah. So that was the starting point. तर आणि गाव म्हणजे आम्हाला ते कसं डोक्यात आहे माहितीये का की आपलं शहराच्या वेशीवरचं शहराच्या शहर वाढत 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 जिथे पोहोचलंय तर ते त्या गाव म्हणजे गंगापूर हे म्हणजे टेक्निकली काय म्हणत आपण आपल्या इथे सासवड कसं आहे किंवा तर ते सासवड लागून आहे म्हणजे आता आणि सासवडची मॅक्झिमम मुलं पुण्यातच शिकतात असं ते तासाभराच्या तर त्या प्रकारचं काहीतरी डोक्यात होतं. तर त्याच्यामध्ये कुठली पात्र असतील असा एक विचार होता. तर त्यातली बरीचशी पात्र अर्थात आपल्या चेतनकडनं आले. आम्ही त्याला त्याच्याबद्दल मुभा देतो कारण की त्याची स्ट्रेंथ आहे ती. तर म्हणजे ते आप्पा कुंजीर जे खूप माहिती देत असतात किंवा ते हे काय म्हणतात ते जे दोघं गोळ्या घेत असतात किंवा इव्हन हे MJचं जे कॅरेक्टर आहे ते पण त्याच्याकडनं. त्यातलं फक्त जे हनीमून वालं कपल आहे ते ऍक्सिडेंटल आहे म्हणजे त्यांनी एक लिहिलं होतं की आणि मागच्या वेळेस ना 2 पात्र अशीच लिहिली होती की जी ज्युनियर्स म्हणून बसणार होते आणि ते ज्युनियर जरा धन्यवाद निघाले म्हणजे ते काहीच करत नव्हते म्हणजे त्यामुळे आम्ही ते गाळून टाकलं आणि कमी लोकांचा तो केला. तर म्हटलं ते नको हा चेडा ते ज्युनियर्स वाला प्रकरणच नको म्हटलं. नाही अचानक त्यांना मूड नसेल तर काय करायचं काहीतरी आणि सोमा खूपच जवळचा मित्र आहे सोमनाथ आणि तो हक्काने येऊन ऑफिसमध्ये बसतो. तर तो एक दिवस ऑफिसमध्ये येऊन बसला होता कास्टिंग चालू असताना आणि तो म्हटलं काय चाललंय सोमा. तो म्हटला नाही सध्या सिरियल सोडली काही नाही घरीच आहे वगैरे. तर म्हटलं चल येतो का शूटिंगला असं झालं. तर सोमा ठरला की तो एक पात्र आहे आणि म्हटलं तुझ्यासाठी लिहितो आम्ही काहीतरी. मग ते काय करायचं विचार चालला होता आणि ही जिनल जी मुलगी जिने प्ले केलंय ती आली. वेगळ्या एका शो मध्ये तिने काम केलंय तू अभि तक त्या प्रीमियरला आले. तर ती असं ती जसं त्यात बोलते तसंच बोलते. तर ती म्हटली की सारंग सर मला काम करायचंय. तर म्हटलं की म्हटलं अगं तू म्हणजे मी विचार करतो आणि मला एक असं मनात आलं की ही जी मुलगी आहे ना ती जसं बोलते त्याने मला ती इमेज डोक्यात आली की ते हनीमूनला बांगड्या घालून जातात आणि हे भेंडी आणि बांगड्या आणि ती तशी नाही अजिबात. तिच्या स्वरात ते होतं. ती आहे कम्प्लिटली वेगळी मुलगी पण तिच्या स्वरात तो एक भाबडा भाव आणि एक असं फॉलोअर असण्याचं फॉलोअर. तर मी म्हटलं की म्हटलं ही आणि सोमा कॉम्बिनेशन काय आणि मग तो हनीमूनचा ट्रॅक आला. नाहीतर ते आणि माझे आई वडील हनीमूनला यात्रेवर नाही पण देवदर्शनाला गेले. मी तेच म्हणतोय की ते म्हणजे देवदर्शन हे सगळ्याच पद्धतीच्या प्रवासांचं मोटिव्ह राहिलेलं आहे. मग मी म्हटलं आपण हे कुठेतरी आपण जुळवता आलं तर मजा येईल. पण मग आता सीझन 2 किती दिवस शूट केलं म्हणजे थोडंसं ते जे असतं आपल्यावर बजेटरी प्रेशर ते थोडंसं रिलीव्ड होतं की तेवढंच होतं की वाढलं होतं 2 दिवस कमी 19 days. कारण बजेट तुला माहितीये की एक्सटेन्शन अगदी मिनिस्क्युल असतं आणि त्या मिनिस्क्युल ह्याच्यामध्ये आम्ही घाट मोठा घातला. पण आम्ही शूट केले 3 राज्यांमध्ये. आम्ही महाराष्ट्र, UP आणि उत्तराखंड असं 3 ठिकाणी केलंय. पण ते मिक्स मॅच केलंय. महाराष्ट्रामध्ये आणि UP मध्ये मिळून MP तयार केलंय. अच्छा ते जे इंदोरला जातात ना इंदोरच्या मधल्या ते महाराष्ट्र आणि हे दोन्ही मिक्स करून केलंय. UP मध्ये म्हणजे पहिला एपिसोड सगळा महाराष्ट्रात आहे. दुसरा एपिसोड कॉम्बिनेशन आहे UP आणि महाराष्ट्रात. वृंदावन. तिसरा जो एपिसोड आहे तो जेजुरीच्या पुढे जाऊन म्हणजे बारामती साईडला शूट झाला MP म्हणून पुन्हा. चौथा एपिसोड उत्तर प्रदेश आहे पूर्णपणे मथुरा वृंदावन आणि 5वा उत्तराखंड पूर्णपणे. तर असं ते शूट केलंय आणि चॅलेंजेस म्हणजे प्रचंड चॅलेंज म्हणजे मला जेवढा सीझन 1 कारण ते इट ऑलमोस्ट टर्न इनटू अ रोड मूव्ही और काइंड ऑफ लाईक रनिंग बस चेंजिंग लोकेशन्स. आम्ही उद्ध्वस्त झालो होतो अगदी प्रामाणिकपणे सांगतो की खूप उद्ध्वस्त झालो होतो. सी रोड मूव्हीज दिसताना सोप्या वाटतात त्या नसतात कधीच. इट्स अ टास्क. We brought it upon ourselves in many ways. साध्या गोष्टी रे म्हणजे सगळ्यात मोठा म्हणजे एक पोलर अपोजिट दोन्हीचे क्लायमॅक्स आहे. ओके मागच्या असा क्लायमॅक्स होता तेव्हाही एक खूप मोठा चॅलेंज होता. आम्ही शूट करत होतो त्याच्यामध्ये तो ट्रेनच्या बाजूला गाडी जाते तो शॉट आहे आणि आम्ही शूट करायच्या आधी कोविडच्या आधी आम्ही लोकेशन बघून आलो होतो आणि कोविड नंतर
शूट केला. तर कोविडच्या आधी लोकेशनमध्ये ते कामशेतच्या इथे मी बाईक राईड्सला जायचो एका ठिकाणी, माझे एक हाईड आउट स्पॉट होता, तर तिथे तो ट्रॅक आहे. तर तो मी म्हटलं आपण इथे शूट करूया वगैरे, आवडली जागा. तिथे दिवसातनं 14 लोकल ट्रेन जातात त्याच दिशेने. तर म्हटलं दिवसभर आपल्याला शूट करायचंय, आपण दर लोकल ट्रेनच्या टाइम टेबलच्याच गाडी लावून ठेवू आणि ते बरोबर मॅच करूया. शूटिंगच्या एक दिवस आधी काहीतरी मनात विचार आला की हे टाइम टेबल आपल्याकडे आहे ऑनलाईन, तिथे जाऊन एकदा विचारा की काय चालल्यात. तिथे गेल्यावर कळलं की कोविडमुळे सगळ्या ट्रेन बंद आहेत. 2 ट्रेन जातात दिवसभरात, एक सकाळी 6:30ला आणि एक संध्याकाळी 5:45ला. आणि काय बसून राहा म्हणजे एक सकाळचं नाही पण शॉर्ट पण एकच मिळेल एक्झॅक्टली. आणि ते काय कारण, आणि आम्ही कन्स्ट्रक्ट असं केलं होतं, इकडून गाडी येते, ड्रोन मधनं दिसतं, मग तिथून येते, मग दोघांचा एक पॅरलल शॉट जातो, मग ह्याच्या खिडकीतनं दिसतं, मग तिथून ते दिसतं, असं खूप काय काय प्लॅनिंग केलं होतं. आणि म्हटलं ह्याच्यातला एक शॉट मिळणार आपल्याला कुठलाही. मग त्या रात्री असिस्टंट आणि डीओपीला तिथेच ठेवलं आणि मग we called someone from Mumbai to come, Anuj, for VFX की हे जर का VFX करायला लागला तर प्लेट करा. train. आणि 2 कॅमेरे मागवले, 4 छोटे कॅमेरे मागवले, ड्रोन मागवला, सगळं म्हटलं एका शॉट मध्ये एका टेक मध्ये करायचं आपल्याला. मग त्याच्या रिहर्सल्स म्हणजे ते आदित्य म्हणून आमचा दुसरा जो डीओपी आहे तो पण कमाल, आणि तो आउटस्टँडिंग ड्रायव्हर रायडर आहे. तर त्यांनी स्पीड काढून ठेवले की ट्रेनचा स्पीड आणि ह्याचा स्पीड कितीला मॅच होतो. तर त्यांनी 60च्या स्पीडने फिजिक्सवर, प्रॉपर फिजिक्सवर. आणि कारण अभय पहिल्यांदा गाडी चालवत होता, तर त्याला 60चा स्पीड अचीव्ह, मग इकडे एक हॉटेल शोधलं ज्याच्या स्लोपवर आल्यावर त्याला तो अचीव्ह करता येत होता तेवढ्या पटकन. मग त्याच हॉटेलला बेस बनवला वगैरे, असं हे आदल्या दिवशी चाललंय. इकडे ही ते पाण्यातलं शूटिंग करते तेव्हा पॅरलली 2 चॅलेंजेस. तर ते चालू आहे. आणि हे सगळं चालू असताना तिकडून मग आम्ही केलं, सकाळी पोचलो, 4 वाजता तिथे पोचलो, 6 वाजता शॉट लावला, 6:30ला ट्रेन आली आणि 1 टेक 5 अँगल मिळाले आम्हाला, ड्रोन सोडून सगळं मिळालं. आणि कारण ड्रोन मध्ये सगळं दिसत होतं तामझाम, त्यामुळे आम्ही असं झालं की माइंड ब्लोईंग, म्हणजे हे काय आपण अचीव, आणि म्हणजे वेडी झाले होत्या. There was one more shot which is the car had rigs on it in the first shot because we were shooting inside. कारण त्याच्या खिडकीत because we could see the cameras on the car. पण तो पण असा लावला होता की जो ट्रेन आणि कार जातील तेव्हा तो कॅमेरा दिसणार नाही. रिग ह्या अँगलने लावला होता की त्यांच्या खिडकीतनं आपल्याला ट्रेन दिसेल. तर असं खूप कॉम्प्लिकेटेड तो एक शॉट, सिंगल शॉट घेतला आणि तो मक्खन म्हणजे तो मिळाला फर्स्ट अटेम्प्ट. ते सोड, रात्री संध्याकाळी सगळे म्हटलं आता वेळ उरलाच आहे तर ड्रोन घेऊन टाकूया, शेवटची ट्रेन येते. आणि हा म्हटला लाईट एक्झॅक्टली ऑपोजिट आहे पण मी फ्लिप करू शकतो. राईट. तर मग म्हटलं ओके घेऊयात वगैरे वगैरे. तर तो ड्रोनचा आला. मग तेव्हाही खूप तमाशे सगळे की ती ट्रेन आलीच नाही 6:30 पर्यंत, सनसेट व्हायला लागला होता. आम्ही असं पॅकअप म्हणणार तेवढ्यात ते दूर ट्रेनचा आवाज येतो ना, तसा आवाज आला. तर तोपर्यंत तो ड्रोन खाली आला होता, तो फेकला वरती. मग ते असं सगळं ते करून पण तोही शॉट मिळाला. आणि आता ह्या एवढ्या सगळ्या कन्स्ट्रेंट्स मध्ये की कोविड आहे, 2च ट्रेन आहेत, हे आहे, तरी तो इतका फॅन्टॅस्टिक लास्ट शॉट. आणि त्याच्या सगळ्यात उलट आता ऋषिकेशला आमच्याकडे वेळ होता हा सीन करायला. एक अख्खा दिवस, कारण आम्हाला माहिती होतं क्लायमॅक्सला मागच्याच खूप हाल झालेत. तर ब्रिजवर येते गाडी आणि तो ब्रिजवर गाडी येऊन थांबते आणि ते पळत खाली जातात आणि मग ते शिंदेचा एक सीन होता. तर तो सीन आम्ही म्हटलं एक दिवस शूट करू मस्त, काही प्रॉब्लेम नाही. तर एक आधी प्रोडक्शनने एक गोंधळ घातला की हॉटेल 2 तास लांब होतं, तर ते सकाळचे 2 तास गेले. मग तिथे पोचलो, तिथे कळलं की आम्ही 1 महिना आधी गेलो होतो आणि हिमाचलचं लाईट इतक्या पटकन बदलतो की त्याच काळात शूट केले तिथे. बरोबर 4 वाजता गायब. त्यामुळे ते 2 तास शेवटचे कमी झाले. मग आम्ही ते ब्रिजवर गेलो आणि आम्ही तिथे ना प्री वेडिंग्स होतात त्या ब्रिजवर. तर आम्ही त्यांना सांगितलं होतं की नाही आज अलाउड, पैसे देऊन परमिशन घेतले होते. तर त्याच दिवशी पलीकडच्या गावामध्ये एका माणसाने कन्स्ट्रक्शन करायचं ठरवलं आणि तो सगळं त्याचं विटा आणि हे तिकडून वाहवत होता, खेचरांवर पाठवत होता. तर खेचरं सोडून देत होता तो आणि ती खेचरं तिकडे जायची आपापल्या घरी आणि मग परत यायची ती. तर ती ट्रेंड खेचर होती. त्यामुळे प्रत्येक 15 मिनिटांनी तो अख्खा ब्रिज असा. जेव्हा दिग्दर्शकाच्या भूमिकेत असतं तर कशा वाटण्या होतात जबाबदाऱ्यांच्या? हाऊ आर द रिस्पॉन्सिबिलिटीज लाईक डिवाइडेड, हू डज व्हॉट अँड लाईक
It's been an interesting experience actually, because both Sarang and I have been learning from each other in two departments. I've learned a lot from Sarang about the actor handling and especially working with Nikhil, blocking. These are things which probably when I was in film school and I was learning, I didn't pay too much attention to. Because at that time I was training, thinking I was going to do documentaries. Okay, So I don't think about that at all. And so I was weaker in that space. Sarang was stronger and he managed a lot of that. Whereas in the post-production, when it came to sound, music, edit, that was where I had a lot more experience. And in the first season, those were almost completely split. आता ते ऑर्गॅनिकली मिक्स झाले. Now Sarang can jump in and participate very well in post. I also, I'm trying, apart from the language barrier, jumping in a bit more in the direction on set with the actors. But like you having a language barrier, does it help for the objectivity? I think in some ways, yes. मला फक्त एक त्यातला म्हणजे जो फरक पडतो की फायनल डिसिजन अथॉरिटीचा जो आहे ना, तर ते 2 डिरेक्टर असलं की मग तिथे फक्त कॉन्फ्लिक्ट तयार होऊ शकतो. So then you take 2 okay takes? No, so what we do is, what we do in those situations is one of us will defer to the other in that situation. And it's a trust basis. If Sarang is saying, no, this dialogue and this action is really important, I'll defer to Sarang's decision on that, because I know he has a better understanding of the script. But there have been times where I've put my foot down and said, no, Sarang, we have to cover this because I'm sitting on the edit and I know we need this shot. Yeah, exactly. And we the need precision the pacing. of the shot. Yeah. So this is something where then I तर will मग push एकाने Sarang to say, बॅकफूट no, घेणं, my way. पण आम्ही 2 टेक नाही घेत, म्हणजे नाहीतर मग ते फसतं असं वाटतं. हा, मग ते खूप मॅथमॅटिकल व्हायला किती चॉईसेस घेत राहायचे असं होतं. हा, ते म्हणजे मॅथमॅटिकल व्हायला लागतं. बट आय लाईक दिस डिसएग्रीमेंट. आय बिलीव्ह, आय एम अ डीप बिलीव्हर इन दिस डिसएग्रीमेंट. Like everyone agrees to a director. If agrees with me, I feel insecure. माझं I feel that like they are not telling me where I'm going, and I have no point of reference. नाही, माझा वन ऑफ माय फेवरेट असिस्टंट हा पहिल्या सीझनला अभय राऊत जो होता, त्यांनी तो डिरेक्टरच आहे, त्यामुळे त्यांनी असिस्ट आपलं एक त्याचा शेवटचा असिस्टिंग होता असं होतं. तर त्यामुळे तो असल्याचा एक फायदा असा होता की तो इतका आर्ग्यू करायचा माझ्याशी, ज्याचा मला भयंकर अभिमान आहे. की मला असं वाटायचं की आणि त्याला ते पटलंय की नाही मला माहित नाही, पण आमचं भांडणं झाली, त्याचा खूप फायदा झालाय दोघांना. जे काही सेटवर व्हायची ती डिसअग्रीमेंट इतकी गरजेची आहे ना, की कारण नाहीतर तुमचे एको चेंबर होतो. जर का आजूबाजूची सगळी लोक तुम्हाला म्हणतात सर क्या शॉर्ट लिया वगैरे, अवघड होईल ना. तर तसं नाही झालं पाहिजे. असं नाही झालं पाहिजे. सिरियसली आय डू बिलीव्ह इन दॅट. पण आता सीझन 3 चे काय प्लॅन आहे? सीझन 3 आम्ही दोघं कारण पुन्हा एकदा ओपन एंडेड हे आहे. नाही, आम्हाला पूर्ण माहिती आहे आता सीझन 3 काय आहे, आणि आम्ही प्रचंड एक्सायटेड. सीझन 3 जेन्युअनली जे आम्हाला करायचं आहे दोघांना, म्हणजे आम्ही जे बघतो, जे आवडतं, आमचे व्हिज्युअल चॉईसेस, आमचं लिखाण जे आहे, तर ते कारण पहिलं अनुषा आणि अभयचं आयडिया होती आणि ते इथपर्यंत आम्ही कॅरी केलं. दुसऱ्या ह्याला TVFचं खूप जास्त त्याच्यामध्ये म्हणणं होतं, कारण की त्यांना स्पिरिच्युअल कॉमेडीकडे वळवायचं होतं. आमच्या डोक्यात कॅरेक्टर्स होतं, पण त्यांचं स्पिरिच्युअल कॉमेडी हे त्यांना जॉनर आवडला होता. त्यामुळे ते स्पिरिच्युअलिटी आणि कॉमेडी मेंटेन करणं गरजेचं होतं. आता आम्हाला स्पिरिच्युअल कॉमेडी समजली, त्यांना काय हवं होतं अभय आणि तेही समजलंय. तर ह्या सगळं आम्हाला काहीतरी एक्सप्लोअर करता येईल आता, जे आमचं आहे. सीझन 3 वुड बी fully what we want to make. पण ते लास्ट सीझन विल बी मोर डार्क कॉमेडी. पण आता काही असे छोटे छोटे काही गंमतशीर प्रश्न विचारतो. रील्स की युट्यूब की OTT कंटेंट की फिल्म्स? आता म्हणशील तर माझं OTT आहे. नाव अगेन द सेम थिंग विथ द रोल्स यू जनरली प्ले, लाईक being a producer, running a startup, like successfully, a director, an actor, both of you, like the writer. What are you fond of the most? I'm quite clear about it. Director, acting always has been a distraction. Theater acting I love, but I'm not made for screen acting. So by the way, I just remembered that I was a
cameraman for a short film. Yeah. And it was directed by our friend. Yeah, and I had acted. And Sarang has acted in that. The one with the rat, I have told you. Yeah. And he, I didn't realize that yes. connection. And what's yours? Like out of all these roles? I think it's still a question I don't have a solid answer for. I mean, like agnostic in this context also. Not even in any specific way that I love doing everything equally. And I know that I have some strengths and some weaknesses, and they play better into other things than others. And what I would say, maybe before coming to India, I would have said writing. But then coming here and knowing that my experiences would be the strongest told in my setting, in my context. How I can translate that into Indian context is a struggle. So for me, writing, I'll never be able to probably go to that level that I want to, working in the Indian industry. Right. So that puts that to a level where, I'll be working on things collaboratively, and which I love. So for me, collaboration and telling a story with a group of people, whether I'm a producer and it's a story I love and I want to pursue, like this show TVD, which Sarang and Varun have come up with and have written. I am so behind that show as a producer, and I've tried to get these guys to write it from, again, the same days that we were developing Shantit Kranti. It's been in the works for so long. And they were writing it before that, but I just tried to push. So I love to back good ideas, and I love think you believe to be a nurturer of stories. Yes. Or people who want to tell their Nurturer stories. is a very good word. Whose works inspire you in terms of like cinema or OTT? Like in terms of audiovisual, who is like your all-time inspiration? Director actually. बापरे, हे खूप कॉम्प्लिकेटेड आहे, कारण असं स्पेसिफिकली सांगणं अवघड आहे. इन टर्म्स ऑफ like couple of shows that have inspired me, because most of the long format shows are multiple directors, multiple creators. Right. So you can't really. But The Wire, एक show which has inspired me a lot. Mad Men has inspired me a lot when it comes to shows. And recently, and when it comes to films, there's a very strange range अशी. माझी काही ती फिल्म स्कूलवाली रेंज नाही आहे की मकबल बाफ आणि असं, मला ते नाही समजू शकत, पण माझी जरा थोडी मेनस्ट्रीम रेंज आहे. सो म्हणजे माय चाइल्डहुड फेवरेट इज ऋषिकेश मुखर्जी, हँड्स डाऊन, आणि दॅट रिफ्लेक्ट्स इन माय वर्क, आय थिंक. देन मणिरत्नम ॲट वन एज, म्हणजे एका सर्टन एजला इट शिफ्टेड टू मणिरत्नम, आणि इन इंडियन कॉन्टेक्स्ट. आणि मग आफ्टर दॅट म्हणजे strongly influenced by his interviews, not by his work, is Spielberg. तर ह्याचं एक वाक्य होतं स्पिलबर्गचं, त्याच्या इंटरव्ह्यूमध्ये तो म्हटला होता की मला ना जेव्हा मी हे केला, शिंडलर्स लिस्ट केला, तेव्हा लोक म्हणले की स्पिलबर्ग इज बॅक, आणि मला खूप राग आला. तो म्हणला की मला हे कळत नाही, लोकांना असं का वाटतं की एका ब्लॅक अँड व्हाईट फ्रेममध्ये एक मुलगी लाल ड्रेसमध्ये येतं, ही आर्ट आहे. माझ्यासाठी ट्रायसिकलवर बसलेला मुलगा मागे एक एलियन आणि तो चंद्रासमोरनं उडतोय, हे सुद्धा आर्टच आहे. तुम्हाला ते डार्कर आणि काहीतरी कॉम्प्लेक्स इमेजरी ही आर्ट वाटते, माझ्यासाठी ही सुद्धा आर्टच आहे. सिम्प्लिसिटी आणि त्यातली ब्युटी, की हे इतकं हवं असं आहे, ते सुद्धा आर्ट आहे. तर आय थिंक दॅट रिझॉल्व्ड मी अ लॉट, की मला जे एक आत कॉम्प्लेक्स होता, आपण काहीतरी ना विचित्र बनवूयात, तर आपल्याला अप्रिसिएशन मिळेल, तर आपल्याला काहीतरी म्हणायचं त्याला वजन येईल. तर ते रिझॉल्व्ह झालं, आणि मग सिम्प्लिसिटीकडे जास्त वळणं झालं. तर त्यामुळे स्पिलबर्गचं ॲज अ व्यक्ती अप्रोच जो आहे तो मला इन्स्पायर. आणि ह्युमन स्टोरीज असतात स्पिलबर्गच्या, व्हॉट एव्हर द जॉनर इज, इट्स ऑलवेज फर्स्ट जुरासिक पार्क इज ऑल्सो ह्युमन स्टोरी, फर्स्ट अ ह्युमन स्टोरी. सो व्हॉट्स युअर लाईक all-time inspiration? That's very tough. A director. I don't have a single director. I would say that
from growing up, some of my biggest influences in terms of the kind of stories I would love to tell, even came from like childhood content and stuff which I was watching as a child and loving as a child, growing up and realizing there's a whole nother layer that I didn't understand as a kid, which is there for the adults. Say Pixar. Pixar films, or actually children's, whatever the fables and fairy tales we read, It's very dark. they are very deep, dark, and it is very layered, which I have like realized Alice in Wonderland when I go back and visit whatever we called as so-called children literature, and we actually adults happen to demean it. It's very deep. Yeah. And it's very free in terms of expression. And a lot of this मराठी comes पुस्तकं पण म्हणजे शाळा आणि हे आपण म्हणजे शाळा तर अर्थात मोठ्यांची आहे, पण त्याच्यामध्ये लहान आपलं मुलांचा चांदोबा विश्वास आणि हो. छान छान गोष्टी म्हणजे yes. Absolutely. So something which resonates across generations is something that I love, and whether it be a comedy, whether it be Simpsons, or whether it be, like even like Disney's Bambi or something like that. These are the kind of thing I really love to see stories where I'm put in the shoes of a character whose life is so different from mine, and being able to relate on a human level with that story. That experience is something I live for. And when it comes to films or series, I still would say that, The Sopranos is the greatest television show of all time. It's actually, it's HBO. So this was also a show which changed the history of long format television and paved the way for OTT style content. Initially it was just television series. And even now, I mean, apart from the fact that it's very television and there's commercial breaks and everything in there, the depth of character writing and exploration is something that excites me more than anything else. What is the worst thing of being a director, which you feel like again and again, or like wherever on set, or sometime we feel like this is the worst thing about this, like really? कारण ते पुन्हा एकदा दिग्दर्शक असणं, मी का विचारतोय प्रश्न, कारण दिग्दर्शक असणं एक असं मॅन ऑफ ऑथॉरिटी, अगेन अ मॅन, like and again like the director's chair, director's hats, it has been like the director's cigar, इतकं ते आयकोनाइज केलेलं आहे, आयडियलाइज केलेलं आहे, आणि द रियालिटी इज नॉट दॅट. लाईक ते एक मध्ये मीम मला होतं, मला फार आवडतं बिंग अ डिरेक्टर. what my parents think what I do, what my friends think what I do, आणि what I really do, असं एक ते मध्ये हे झालं होतं. सो व्हॉट इज द वर्स्ट थिंग ऑफ बिंग अ डिरेक्टर? मला असं वाटतं ते इट्स लाईक व्हॉट इज द एक्झिस्टेन्शियल वर्स्ट थिंग? मला एक्झिस्टेन्शियल वर्स्ट थिंग, आय थिंक इट्स अ व्हेरी लोनली जॉब. जे लोकांना वाटतं ना की आपण गराड्यात असतो, सगळ्यांना त्यांचे एक्झिट पॉइंट्स माहिती असतात. म्हणजे सगळेजण, प्रोड्युसर सोडू शकतो फिल्म, एडिट सोडू शकतात, ऍक्टर सोडू शकतात, सगळे येतात जातात. त्या डिरेक्टरला माहिती असतं ही माझी फिल्म आहे, माझा शो आहे, त्याला एकट्यानेच करायला लागतं सगळं. I would give the same answer. That, and it's something which I think when I was in film school, I had this different idea that, we're all a team, we're all going to work together to make this the best thing it can be. But what I've realized now is, after working as a director, not everybody, even within your own team, is going to be there to support you. And there are people who, you're working on a crew of 100 people on set, and everyone's there for their own purposes. There's going to be a sea of people online, and you're going to feel like you're alone here. You need, while on one hand, the part of the director craves to have the collaboration, and there is always going to be few people who you can depend on. Like Nikhil for us was so essential for making Shantit Kranti as a creative partner. Or the music directors and those HODs, they're very important. But then there's a whole bunch of other people who, if you ask them to help you, they will see that as a weakness. And that's one thing which I've really grown to dislike about it, is that you also have to shield yourself and parts of yourself while directing, so that people don't look, and especially as a woman maybe, but if you ask for help, people see that as an opportunity to take advantage, and that is something which is extremely frustrating and very disappointing. It's one of those wake up realizations where you're working and you're like, this is not what I signed up for, but take it. Now I know
now I know how to deal with it, and let's make this film and let's make this show. याच्यावर थोडंसं इलॉबरेट करायला मला फार आवडेल. खूप महत्वाचा मुद्दा त्याने हे काढला. तर सारंग, आता म्हणजे दिग्दर्शकीय जोडी आणि स्त्री पुरुष, तर तू सुनील सुक्तनकर आणि सुमित्रा मावशींसोबत काम कर, तो एक काळ होता आणि रॅरिटीच तेव्हाही होती फिमेल डिरेक्टर असणे, आणि विशेषतः हे असं कोलॅबरेट करणे मेल फिमेल. आणि आता पुन्हा त्या कॉन्टेक्स्टमध्ये पॉला फिमेल डिरेक्टर आहे. सो तुला पुरुष म्हणून काय वाटतं की ते बदललंय का ते तसंच आहे? नाही बदललं. म्हणजे एक मावशींबरोबरचा एक खूप इंटरेस्टिंग किस्सा आहे जो मी खूप ठिकाणी मला असं वाटतं की प्रत्येक इंटरव्ह्यूत सांगितलं पाहिजे, इतका महत्त्वाचा आहे. एकदा एक मॉनिटर, जसा आपला कुठलाच मॉनिटर काम करत नाही तसा करत नव्हता, तर त्यामुळे त्यांनी मावशी म्हटला का नाही चालत आहे, तर तो एक मुलगा त्यांच्याबरोबर जो आपला ह्याचा होता कॅमेराचा, तो म्हटला की वो एक मिनिट चेक, वो हाँ मैं बोलता हूँ सर का. तर त्या म्हटल्या काय झालं, ते म्हटल्या नाही मैं बोलता हूँ. किसको बोलते हो, तर तो म्हटला की वो सर को बताता हूँ. तर मावशी म्हटलं थांब रे जरा असं म्हटलं, आणि त्यांनी शूटिंग थांबवलं. काका एक दरबार भरला. मावशी म्हटलं की सुनील तुला काही कळतं का रे ह्याच्यातलं. त्यांनी ते सगळं केलं की तुला वायर मधलं वगैरे येतं का वगैरे असं त्यांनी खूप केलं. तर त्याला काही कळे ना. ते म्हणले काय शिकलायस तू, सुनीलला विचार. सुनील सर म्हणले की ते मी हे केलं, कॉमर्स केलं. अच्छा तू इंजिनियर वगैरे नाही, तू काय केलंयस, सगळ्यांना विचारलं. त्या माणसाला काही समजत नाही की हा या बाई काय. मग तू असं का म्हणलास की मी सरांना सांगतो की ह्या वायर मध्ये काय प्रॉब्लेम आहे. तर तो म्हणला नाही ते सर आहेत ना. तर मावशी म्हटलं सर आहेत ना म्हणजे काय, त्यांना समजतं त्यातलं का, त्यांना सांगायचं मी ऑर्डर दिली किंवा त्यांनी ऑर्डर दिली फक्त माझ्याशी सांगायचं का, सरांनाच सांगायचंय तुला वायर मध्ये काय प्रॉब्लेम. तर तो म्हटला ते सर आहेत, तर तू पुरुष आहे ना. तर तो म्हटला हा. तो म्हटला पण ती म्हटली त्या तत्वावर तुम्ही मला नका सांगू की वायरमध्ये प्रॉब्लेम काय आणि का नाही. तुम्ही जर मला हे सांगितलं की मावशी तुमच्या वयाच्या माणसाला हे कळणार नाही, मॉडर्न टेक्नॉलॉजी, मी तरुण व्यक्तीला सांगतो ते मी ऍक्सेप्ट करीन. किंवा जर असं की ते इंजिनियर आहेत, तुम्ही आर्ट्स केलेले, तुमच्या स्किल सेट मध्ये नाही म्हणून, पण तू ते सर आहेत म्हणून आणि मी मॅडम आहे ह्या तत्वावर हे डिफरन्स आहे. ती तेव्हा म्हटलं मलाही नाही कळणार त्यालाही नाही कळणार, एवढंच सांगते, चालू करा शूट. ओके, आर यू अ स्पिरिच्युअल पर्सन? येस. लाईक इन टर्म्स ऑफ हाऊ, लाईक अध्यात्म हा शब्द मला चॅलेंजिंग वाटतो, कारण त्यात आत्मा येतो. मी त्याबद्दल मी स्केप्टिक आहे. मी असं नाही म्हणणार की आत्मा डझंट एक्झिस्ट किंवा आत्मा एक्झिस्ट, दोन्हीची बाजू मी स्केप्टिक आहे बऱ्यापैकी. पण मला एवढं वाटतं की देर इज वर्ल्ड बियॉन्ड आवर अंडरस्टँडिंग, आवर फिजिकल अँड केमिकल अंडरस्टँडिंग. स्पेसिफिकली फिजिकल आणि केमिकल अंडरस्टँडिंग म्हणतोय. मे बी आपल्या माइंड बाउंड्रीज कॅन एक्सपांड आणि गो देअर आणि हे ते. आणि इफ यू आर नॉट अ स्केप्टिक, तुम्ही एका म्हणजे सायन्स सुद्धा कम्स फ्रॉम स्केप्टिक्सिझम, तर त्यामुळे ते असलंच पाहिजे, चॅलेंज केलंच पाहिजे असं माझं मत आहे. आणि मला असं वाटतं की स्पिरिच्युअलिटी ही म्हणजे आत्म्याची गरज नसून फिजिकल गरज आहे. तुम्हाला ग्राउंड करण्यासाठी, तुम्हाला शांत करण्यासाठी, तुमच्यातले इम्बॅलन्सेस कमी करण्यासाठी ती गरज आहे असं मला वाटतं. त्या लेवलला मी मानतो स्पिरिच्युअलिटी. I am spiritual. I definitely believe that there is something that connects all of us. And I would say I probably would be more of like a naturalist than, like somebody who would go towards a religion, an organized religion. But I have immense respect and admiration and jealousy, honestly, of faithful people and people who have that faith. I think because of how I was raised and my exposure to spirituality through my father, especially because I went to church growing up. Then, my personal history is, and why I connect with, say, Dnyanesh and Shantit Kranti is because my father went through a similar experience, going off of alcohol, going to treatment, becoming spiritual, and seeing him go through that rebirth of spirituality as a teenager, listening to him give me those talks in the car about what he's learned today and all of that. I absorbed a lot of this stuff very young about this new age spirituality. So I very much buy into, it. कारण मी हे विचारलं कारण
दोन्ही सीझन स्पिरिच्युअलिटी बद्दल त्याच्यामध्ये बोललं गेलंय. त्याच्यामध्ये 2-3 वाक्य आहेत जी माझी म्हणजे मी काही वाक्यांचा ओनस घ्यायला तयार आहे पूर्णपणे, बाकी खूप क्रिएटिव्ह सुरुमधनं येतात. पण त्यातलं माझं फेवरेट वाक्य सीझन 2 मधलं होतं की ते म्हणजे की हर सिद्धार्थ बुद्ध नाही होता. त्यांनी त्या तर तेच समजून माझी स्पिरिच्युअलिटी सुरू आहे की सिद्धार्थ होणं सोपं आहे की तुम्हाला सगळं त्यागून तुम्हाला सत्याच्या शोधात बाहेर पडायचं, पण बुद्ध होण्यासाठी वेगळं काहीतरी लागतं. त्यामुळे ह्या प्रवासाने निघू नका की तुम्हाला बुद्ध व्हायचंय. तुम्हाला तुम्ही सिद्धार्थ म्हणून प्रवास चालू करा. तो तिथपर्यंत पोहोचला तर ठीक आहे, नाही पोहोचला तर तुम्ही प्रवास तरी करून बघितला. हा त्यातला थॉट आहे. तर प्रत्येक सिद्धार्थ हा बुद्ध नसतो या नोटवरती, आणि दिग्दर्शक हा शेवटी एकटा असतो. आम्ही सीझन 3 ची मनापासून वाट बघतोय, आणि आता ज्या जॉनरकडे जाणार आहे डार्क ह्युमर, ते तर म्हणजे अनएक्सप्लोर्ड टेरिटरी आहे. आयड लाईक टू क्लोज इट हिअर टुडे. थँक्स फॉर ॲग्रीइंग, आणि आपण या निमित्ताने थँक्यू तुला की तू असं काहीतरी सुरू केलंय, आणि मी तुला प्रॉमिस देतो की जेव्हा तू तुझं काम करशील पुढचं जे कुठलं तर जमलं म्हणजे तुला आम्ही चालणार तर आम्ही मुलाखत घेऊ तुझी. फॉर द डिरेक्टर बाय द डिरेक्टर असंच ठेवलेलं आहे. सो आय थिंक त्याचे ओनरशिप कुणा एकाची नसावी. येस, आणि हो डिरेक्टर, तुम्ही प्लीज हा शो नीट बघा, मनापासून बघा. जितके एपिसोड्स आधीचे आणि याच्या पुढते येतील ते सगळे बघा. मला असं वाटतंय की मराठीमध्ये अशी चर्चा मराठी सिनेमाबद्दल सिरीजबद्दल होणं गरजेचं आहे. त्यामुळे थँक्यू तुला. थँक्यू. दिग्दर्शकांशिवाय शक्य नाही. डिरेक्टर